नमस्कार मंडळी, वेलकम टू अनदर व्लॉग. तर मी आली आहे माझ्या आईकडे आणि तिथेही जोरजोरात पाऊस सुरू झाला. मग गार्निकनी पावसाच्या मजा घेतल्या, मग आम्ही पकोडीची मजा घेतली. तर मी आळूच्या आणि बेसनाचे मिक्स करून सने पकोडे बनवले होते. इतके टेस्टी झाले होते. त्यात टाकले होते मी बारीक बारीक आळूचे पत्ते, कांदे, खूप सारे कांदे टाकले होते, मिरची आणि बेसिक मसाले टाकले होते. त्याच्यानंतर मग बेसन टाकून सने थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेतली. छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मग गरम-गरम तेलामध्ये पकोडे रेडी झाले. साधं जेवण होतं पण खूप टेस्टी होतं. वांग्याची भाजी होती, सोबत कढी पण होती आणि खीर पण बनवली होती. मी खीर बनवली होती, पुऱ्या पण बनवल्या होत्या. वांग्याची भाजी माझ्या लहान बहिणीने बनवलं. मग मॅगी प्रियांसाठी बनवून दिली आणि सर्व जेवण करायला बसलो. इतकी टेस्टी भाजी झाली होती आणि खीर